कधी कधी काय होतं, घरात भाजी संपलेली असते, कडधान्य सुद्धा भिजवलेलं नसतं आणि अशा वेळी काय करायचं हा जर प्रश्न पडत असेल तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे कांद्याची भाजी. आपण सुरुवात करूया. इथे मी एक पॅन घेतलेला आहे. आपण गॅस ऑन करूया आणि आता 3 टेबलस्पून एवढं तेल घालून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आता यात घालूया 1 स्टार फूल, 4 ते 5 लवंगा, 1 मोठी वेलची, 2-3 हिरव्या वेलच्या, 1 दालचिनीचा तुकडा, 2 टीस्पून जिरं. जिरं तडतडल्यानंतर ह्यात जाईल 2 बारीक चिरलेले कांदे. मिक्स करून घेऊया. ह्यात घालूया 1 टेबलस्पून आलं आणि लसणाची पेस्ट. दोन बारीक चिरलेल्या मिरच्या आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. छान मिक्स करायचं आहे. आता घालूया 1/2 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर, 1 टेबलस्पून घरगुती मसाला. हा जर नसेल तर 2 टेबलस्पून मिरची पावडर घालायची, 1 टीस्पून गरम मसाला पावडर. आता हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करूया. आता ह्यात थोडंसं पाणी घालूया. मिक्स करायचे. कांदा आपला जोपर्यंत शिजतोय आपण पुढची तयारी करून घेऊया. तर आता मी काय करणार आहे, इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यात ह्या आलू भुजिया जे आहेत ते जाडसर वाटून घेणार आहे. हे आता एका बोलमध्ये काढून घेऊया. ह्यात आता आपण अर्धा टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घालून घेऊया, अर्धा टीस्पून घरगुती मसाला, अर्धा टीस्पून गरम मसाला, अगदी थोडंसं मीठ घालायचं, 2 टेबलस्पून कोथिंबीर घालूया, 1 टेबलस्पून एवढी पिठी साखर घालणार आहे मी यात, अर्ध्या लिंबाचा रस. हे सगळं आपण आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्यात घालणार आहोत कांदा आणि खोबऱ्याचं वाटण. तर इथे मी काय केलं आहे की सुकं खोबरं आणि कांदा सम प्रमाणात घेऊन ते छान भाजून त्याचं वाटण केलेलं आहे. आपला कांद्याच्या भाजीसाठीचा मसाला तयार आहे, तो बाजूला ठेवूया आणि आता आपण कांदे कट करून घेऊया. कांद्याचे असे 4 भाग आपल्याला करून घ्यायचे आहेत. पूर्ण कांदा कापायचा नाही आहे, असे अर्ध्यापर्यंत आपल्याला कट द्यायचं आहे. अशा प्रकारे आपण सगळे कांदे कापून घेऊया. कांदे कट करून झालेले आहेत. आता एका बोलमध्ये आपण पाणी घालून घेऊया आणि हे जे कांदे आहेत ते थोडा वेळ आपण पाण्यात ठेवूया. असं केल्याने हे जे आपण कट दिलेले आहेत कांद्याला हे थोडेसे ओपन होतील. 5-10 मिनटं आपण हे कांदे असेच पाण्यात ठेवणार आहोत. आपण कांदा पाहूया शिजलाय का. कांदा छान शिजलेला आहे. हा जो मसाला आपण तयार केलेला आहे त्यातला अर्धा मसाला आता आपण ग्रेव्हीत घालायचा आहे. ह्या मसाल्यामुळे ग्रेव्हीला दाटसरपणा येणार आहे. मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी घालूया. आता झाकण ठेवून पुन्हा 3-4 मिनटं शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता हे कांदे थोडेसे असे ओपन झालेले आहेत. आता हा जो मसाला आपण केला होता तो त्याच्यात भरून घ्यायचा आहे. जेवढा भरता येईल तेवढा भरायचा आहे. ह्या कांद्याच्या पाकळ्या जर ओपन करून त्यातही भरता येत असेल तर तसंही भरायचं आहे. शक्यतो कांदा तुटू द्यायचा नाही आहे, अख्खाच ठेवायचा आहे. अशा प्रकारे हे सगळे कांदे आपण भरून घेऊया. ग्रेव्ही तयार आहे आणि कांदेसुद्धा स्टफ करून तयार आहेत. आता आपण हे जे कांदे आहेत ते ग्रेव्हीमध्ये घालून घेऊया. ग्रेव्ही छान झालेली आहे. तेलसुद्धा बाजूला सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता झाकण ठेवून मीडियम गॅसवर कांदे शिजेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे. आपली भाजी तयार आहे. कांदे छान शिजलेले आहेत. आता कोथिंबीर घालून घेऊया. मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत कांद्याची भाजी तयार आहे. तुम्ही अगदी भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.